साधन शृंगा माधवेंद्र मुनि साधन शृंगा श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा माधवेंद्र मुनि साधन शृंगा माधवेंद्र मुनि साधन शृंगा श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा यम नियम आसन प्राण आयम प्रत्याहार धारण ध्यान समाधि आठ कारण आनंदाचे स्थिति जागरण यम नियम आसन प्राण आयम प्रत्याहार धारण ध्यान समाधि आठ कारण वरुणालया वाळुकेश्वर वासा वरुणालया वाळुकेश्वर वासा वरद
ಜನಕ್ಕೆ ಹೈಟ್ ಮಂತ್ ಕೊರ್ಕಾಟ ಅಶೋಕ್ ಭಾಯ್ ಮಠದಲ್ಲಿ ಹೋಗೋದು ಹೈಟ್ ಮಂತ್ ಕೊಟ್ಟು ಇದು ಕಾಣ್ತಾನೆ ಇದ್ದೆ ಹೈಟ್ ಮಂತ್ ಕೊಟ್ಟು అవును ఆమె దగ్గర मी इथे राहते तरी सुद्धा माझं यादीत नाव नाही. अहो मागच्या वेळेला माझं नाव होतं पण 2 वर्ष बाहेर काय गेलो तर लगेच तुम्ही यादीतून माझं नावच काढलं. काय काम करता हो तुम्ही? एक तर ते फोटो नीट दिसत नाही आणि विजयच्या जागी जय करून ठेवलाय. मला मतदानच करू दिलं नाही. एकही वर्ष मतदान न चुकवलेली बाई आहे मी. माझ्या वर गेलेल्या नवऱ्याचं नाव आहे पण माझं नाव नाही. आता काय तो वरून येणार आहे का कावळा बनून तुमच्या मशीनवर टोचा मारायला? अख्ख्या एरियातल्या बऱ्याच जणांची नावं गायब आहे. अहो काय काम करता हो तुम्ही? एक्सक्यूज मी, माझा एक फोटो काढायचा आहे, याल का जरा? थँक्यू. इथे आमच्या नावाचा गोंधळ झालाय, तुमचं बरं आलं. मी गोंधळ होऊच नाही दिला. निवडणूक आयोगाचं ऐकलं आणि वेळेत वोटर हेल्पलाईन ऍपवर जाऊन मतदार यादीत नाव आहे की नाही तपासून घेतलं. इतकं सोपं आहे? या फोटो काढण्यापेक्षाही घ्या ना जरा आणि शाईवर फोकस ठेवा, ते महत्वाचं. ऐन मतदानाच्या दिवशी कोणत्याही तक्रारीला वाव नको म्हणून वेळीच वोटर हेल्पलाईन ऍपवर मतदार यादीत आपलं नाव तपासा. त्यासोबतच मतदार नोंदणी, पत्त्यातील बदल वा मतदार यादीतील तपशिलातील दुरुस्त्यांचे अर्ज घरबसल्या भरा.
शृंग माधवेंद्र मुनि साधन शृंग श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा माधवेंद्र मुनि साधन शृंग माधवेंद्र मुनि साधन शृंग श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा यम नियम आसन प्राण आयम प्रत्याहार धारण ध्यान समाधी आठ कारण आनंदाचे स्थिती जागरण यम नियम आसन प्राण आयम प्रत्याहार